SM अकॅडमी अँड गायत्री ब्युटी पार्लर, ब्युटी स्पा अँड मसाज सेंटर। आमचे कोर्सेस ब्युटी डिप्लोमा, ABTC इंडिया, स्किन सिडेस्को, स्पा सिडेस्को आणि मेकअप सिडेस्को। आमचा पत्ता ओट्रा बिझनेस पार्क, ओरोस। संपर्क 9405 61 48 78। पंचायत समिती देवगड आयोजित भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव सोहळा सर्वच ठिकाणी चालू असताना प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून पंचायत समिती देवगड आयोजित सर्व हौशी अधिकारी, कर्मचारी आणि शिक्षकांच्या सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन शेठ मगा हायस्कूलमधील गुरुदक्षिणा सभागृहात सर्वच कोविड नियमांचं पालन करून करण्यात आलं होतं। त्याचप्रमाणे सकाळी पहिल्या सत्रात तालुक्यातील सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मानपूर्वक गौरव करण्यात आला। सर्व कार्यक्रमांचं स्वरूप आणि सादरीकरण हे इतक्या उत्तमरित्या पार पडलं की संपूर्ण कार्यक्रम संपेपर्यंत कोणीही आपली जागा सोडली नाही। अगदी जिल्हा पातळीवरील देखील सर्वच पंचायत समित्यांना लाजवेल अशा प्रकारचं आयोजन आणि कलाकारांची मेहनत या कार्यक्रमात देवगड पंचायत समितीच्या माध्यमातून दिसून आली। राष्ट्रीय पातळीवरील आणि कोविड संकटांवर भाष्य करत सर्व कलाकृतींनी आपली वेगळीच छाप सोडली। या कार्यक्रमात गायन, नृत्य, अभिनय अशा विविध कला सादर करण्यात आल्या। देशभक्तीपर गीतं, पोवाडे, एकपात्री, समूह नृत्य, लोकनृत्य असे विविध कार्यक्रम या ठिकाणी सर्वांना अनुभवता आले। या संपूर्ण कलेचं परीक्षण संजीव राऊत सर, मनस्वी घारे मॅडम आणि अनुजा गांधी मॅडम यांनी केलं। त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला सभापती लक्ष्मण उर्फ रवी पाळेकर, उपसभापती तिरलोटकर आणि सर्वच पंचायत समिती सदस्य यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला। 19 जानेवारी दिवशी सभापती रवी पाळेकर यांच्या कार्यकालाला 1 वर्ष पूर्ण झालं असून त्यांचे आतापर्यंतचे सर्वच उपक्रम आणि विकासात्मक विजन हे कौतुकास्पद आहे। आज स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव 26 जानेवारी निमित्त देवगड पंचायत समितीने आयोजित करण्याचं निश्चित केलं होतं। त्याप्रमाणे आज आमचा कार्यक्रम सुनियोजित कार्यक्रम होता। सकाळपासूनच या कार्यक्रमाला कोरोनाचे सर्व नियम पाळून सुरुवात झाली। सकाळच्या सत्रात 8:15 वाजता ध्वजारोहण केल्याच्या नंतर तहसीलमध्ये ध्वजारोहण झालं। त्याच्यानंतर आम्ही पंचायत समितीमध्ये 10 वाजता बराबर 10 वाजता वर्षभरामध्ये जेवढे काय परीक्षा झाल्या होत्या आणि त्या परीक्षेमध्ये देवगड तालुक्यातले जे मुलं उत्तीर्ण झाले होते, ज्यांनी वेगवेगळ्या परीक्षामध्ये शिष्यवृत्ती मिळवली होती किंवा वेगळ्या स्पर्धा परीक्षामध्ये जी शिष्यवृत्ती मिळवली होती, अशा सगळ्या मुलांचा आम्ही सर्टिफिकेट देऊन सन्मान करण्याचं काम आज केलं। परंतु हे सर्व करत असताना कोरोनाचे नियम आणि कायदा पण पाळणं तेवढंच गरजेचं होतं। परंतु आमच्या नव्यानेच रुजू झालेल्या गटविकास अधिकारी यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं आणि त्यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे आम्ही 4 गटामध्ये म्हणजे 25-25 अशी बॅच करून 4 गटामध्ये बक्षीस वितरणाचा कार्यक्रम पार पडला। हा कार्यक्रम दुपारी 12 वाजता संपल्याच्या नंतर 1 वाजता आमचा सांस्कृतिक कार्यक्रम म्हणजे कोरोना आणि इतर परिस्थितीवर किंवा देशभक्तीपर जो कार्यक्रम होता सांस्कृतिक, त्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं। हा पण कार्यक्रम फक्त 50 लोकांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम करण्यात आला आणि हाही कार्यक्रम सुनियोजित पद्धतीने आमच्या सर्व अधिकाऱ्यांनी नियोजन करून पार पडला। याबद्दल मी माझ्या पंचायत समितीच्या सर्व अधिकाऱ्यांचे मनापासून कौतुक करतो। त्याचप्रमाणे देवगड तालुक्यातल्या आमच्या सर्व कर्मचाऱ्यांनी उत्स्फूर्तपणे स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव या कार्यक्रमात सहभाग नोंदवला। जसं कार्यक्रम ठरवून दिलेला वेळेनुसार होता तसाच वेळेनुसार ते कर्मचारी येऊन आपलं सादरीकरण करून परत मार्गस्थ झाले। म्हणजे कुठल्याही पद्धतीची गर्दी होणार नाही याची दक्षता आमच्या पंचायत समितीच्या सर्व कर्मचारी वृंदाने घेतली होती। त्यांचं मी मनापासून कौतुक करतो आणि मला वाटतं सिंधुदुर्ग जिल्ह्यात आगळावेगळा असा स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव हा देवगड पंचायत समितीत राबवला गेला। याबद्दल सभापती म्हणून मला मनस्वी आनंद होत आहे।
त्याचप्रमाणे देवगड तालुक्यातल्या सर्व कर्मचारी जे विद्यार्थी उत्तीर्ण झाले त्या सर्वांना अमृत महोत्सवाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. धन्यवाद. ऋत्विक धुरी, कोकणशाही, देवगड. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.